पुढची बातमी आहे. राज्यातल्या शासकीय मेडिकल कॉलेजमधील प्राध्यापकांची 418 पदं रिक्त आहेत. ही पदं तातडीनं भरण्याचा निर्णय घेतल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी सांगितलंय. मुंबईच्या जे जे हॉस्पिटल ग्रँड मेडिकल कॉलेज, पुण्याचं बीजे मेडिकल कॉलेजमधील प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत. ही पदं रिक्त असल्यानं त्याचा कॉलेजच्या अध्यापनावर परिणाम होत असल्याचा आरोप होतोय. शिवाय मेडिकलच्या शिक्षणावरही परिणाम होत असल्याचं सांगण्यात येत आहे. या वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये पदं रिक्त आहेत. निवड मंडळ आणि MPSC यांना यांच्या मार्फत ह्या सगळ्या पदांची भरती करण्यास सुरुवात झालेली आहे. पुढची बातमी आहे कल्याण डोंबिवलीतनं. कल्याण डोंबिवली बांधकाम माफियांसाठी आंदण दिली आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. कल्याण डोंबिवलीत 121,000 बेकायदा बांधकामं असून काही आरक्षित भूखंडही बांधकाम व्यावसायिकांनी हडपलेत. बेकायदा बांधकामांचं कल्याण. कल्याण डोंबिवलीत माफियांना मोकळं रान. सरकारी भूखंडावरही माफियांचा डोळा. वेगानं शहरीकरण झालेल्या कल्याण डोंबिवली शहरात बेकायदा बांधकामांना पेव फुटलंय. एकट्या कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत 121,000 बेकायदा बांधकाम आहेत. बांधकाम माफियांनी आता आरक्षित भूखंडही हडपण्यास सुरुवात केली आहे. कल्याण डोंबिवलीत 1,212 आरक्षित भूखंड आहेत. यातल्या 340 भूखंडावर अतिक्रमण झालंय तर 142 भूखंड माफियांनी हडपले. आजदे गाव, आयरे गाव, कोपर, भोपर या भागात बेकायदा बांधकामांचं पेव फुटलंय. जेवढे प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागांमध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार तिथले प्रभाग क्षेत्र अधिकारी आहेत. उपायुक्त अनधिकृत बांधकाम आहे आणि आयुक्तही आहेत. कारण आयुक्त यांच्यावर काय ॲक्शन घेत नाही आहे. म्हणजे आम्ही किती तक्रारी केल्या आहेत. माझं तर आज 95 दिवस झालं मी आंदोलन करतोय. 5 दिवसांनी 100 दिवस होतील पण ही कुठल्याही अधिकाऱ्यांना काही पडलेली नाही आहे. इमारतींवरील कारवाईसाठी पालिकेनं हायरिप जॉ क्रशर मशीन आणलंय. हा, यामध्ये काही पूर्वी मशिनरीचा आम्हाला अडचण होती. आता आम्ही ते नवीन पद्धतीचं एक मशीन आणलं आहे की जे महाराष्ट्रामध्ये 3-4 शहरांमध्येच फक्त ते मशीन आहे. तर त्या मशीनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण RC स्ट्रक्चर देखील तोडू शकतो. या व्यतिरिक्त काही ज्या बिल्डिंग्ज आहेत की ज्या आयसोलेटेड आहेत की जिथे आता अतिक्रमण झालेलं आहे, अद्याप कोणी राहायला गेलेलं नाही, अशा बिल्डिंग्ज आम्ही आता कंट्रोल ब्लास्टिंगने पण पाडणार आहोत. बेकायदा बांधकामांची संख्या वाढल्यानं नागरी सुविधा अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे कल्याण डोंबिवलीची बकाल शहराकडे वाटचाल सुरू झाली आहे. प्रदीप भंडगे, साम TV, डोंबिवली.